Hello student, this is the last period of metallurgy. की metallurgy मध्ये आपलं जे मेन थीम होतं that the extraction of metals. स्पेशली आपल्याकडे जे असलेले 4 मेटल्स आहेत त्यात 3 कंप्लीट केलं. फर्स्ट वन is zinc, second iron and third aluminum. The last metal आहे आपल्याकडे that the extraction of copper. The extraction of copper यामध्ये अत्यंत महत्त्वाचं मेटल कॉपर आपण इथे एक्सट्रॅक्ट करायचं आहे. तर कॉपरचं जे ऑकरन्स आहे that copper is relatively less reactive metal and occur in both free state we call it native state just like normal metals are. जसं गोल्ड सिल्वर आढळतात तसं कॉपर सुद्धा त्याच्या नेटिव्ह स्टेट मध्ये आपल्याला पाहायला मिळतो. ॲज वेल ॲज दॅट इज कंबाईन्ड स्टेट. म्हणून कधी कधी क्वेश्चन विचारतात अमॉंग द गिवन सिलेक्ट विच एक्झिस्ट ॲज अ नेटिव्ह एलिमेंट. तर त्यावेळेस आपल्याला कॉपरचा एक चान्स असतो. केअरफुली लक्ष द्यायचं. कॉपर एक्झिस्ट इन बोथ native as well as in its compound. The basic compounds are we call as principal ores of copper are copper pyrite, त्यानंतर chalcopyrite, असंही म्हटलं जातं. And what about the composition? CuFeS2. This is a famous ore, principal ore of copper, chalcopyrite. Second is copper glance. Copper glance is a cuprous sulfide. क्युप्रसचा अर्थ आहे कॉपरची बॅलन्सी एक असते मोनो पॉझिटिव्ह. अँड थर्ड इज क्युप्राइट. आपल्याला डायरेक्ट ठेवाच लागला काही पर्याय नाही. जे क्युप्रस ऑक्साईड हा रुबी कॉपर असेही म्हटलं जातं. याचा जो कलर आहे क्युप्रस ऑक्साईडचा, क्युप्रस ऑक्साईड मध्ये कॉपर म्हणून पॉझिटिव्ह आहे. तर या ठिकाणी हा क्युप्रस ऑक्साईड रेड ऑक्साईड ऑफ कॉपर म्हणून फेमस आहे. जस्ट लाईक रेड रुबीचा कलर इथे दिसत असल्यामुळं रुबी कॉपर या क्युप्राइटला म्हटलं जातं. केअरफुली आपण हँडल करावं लागतं कोर्सला. फोर्थ वन malachite. Malachite is a composed ore of cupric hydroxide, cupric carbonate. याला असे म्हटलं जातं बेसिक कार्बोनेट ओर ऑफ कॉपर. तर कार्बोनेट ओर ऑफ कॉपर मध्ये कोण घेतलं जातं? मालाचाइट. हे 1:1 आहे बेस आणि कार्बोनेट. अँड लास्ट वन इज azurite. Azurite is again composed of cupric hydroxide, cupric carbonate. तर पाहिजे 1:2 proportion मध्ये आहे. azurite, malachite हे दोन्ही कोण आहेत? बेसिक कार्बोनेट्स आहेत. कोण आहे? बेसिक कार्बोनेट्स आहेत. तर या ठिकाणी थोडंसं काळजीपूर्वक लक्ष द्यायचं. या दोघात फार डिफरन्स नाही. इथे 2 मोल आहे, इथे 1 मोल आहे. तर इन ऑल किती 5 वोर्स आहेत. फर्स्ट वन इज कॉपर पायराइट. कॉपर पायराइटला कॉमनली कोण आहे? चाल्कोपायराइट. सेकंड इज कॉपर ग्लान्स. कॉपर ग्लान्स म्हणजे क्युप्रस सल्फाइड. कोण आहे? क्युप्रस सल्फाइड. थर्ड वन इज
क्युप्राइटला पहिला रुबी कॉपर म्हणून ओळखलं जातं. क्युप्रस ऑक्साइड आहे, तर कलर कसा आहे रेड आहे, जस्ट अपेअर्स टू बी रुबी लाईक, म्हणून त्याचा रुबी कॉपर या नावाने फेमस आहे. आणि दोन जोडे, एक मालासाइट आणि दुसरा अज्युराइट. मालासाइट आणि अज्युराइट हे दोन्ही कोण आहेत तर बेसिक कार्बोनेट ओर्स ऑफ कॉपर. संपदाला आपलं यामध्ये मेन चार आहेत, तर मॅक्झिमम आपण एलिमेंटचे ओर्स पाहतो. कधी कधी त्यात कार्बोनेट वर कोणते आहेत, ऑक्साइड वर कोणते आहेत, सल्फाइड वर कोणते आहेत, या टाइप वरती क्वेश्चन्स जनरली विचारले जातात. तर आपल्याकडे जे प्रिन्सिपल ओर आहे from which we can extract the copper is the chalcopyrite, or we call it copper pyrite. हा जो कॉपर पायराइट आहे हा प्रिन्सिपल वर आहे Cu Fe2 chalcopyrite असं पण ओळखलं जातं. त्यामध्ये आपल्याला एक्सट्रॅक्ट करायचं आहे. कुणाला एक्सट्रॅक्ट करायचं आहे, कॉपरला एक्सट्रॅक्ट करायचं आहे, आयसोलेट करायचं आहे. then what are the steps involved? तर आपण इथं स्टेप्स कॉमनली फर्स्ट स्टेप काय असते कॉन्सन्ट्रेशन. सेकंड स्टेप जी आहे ती रोस्टिंग. Third step is here smelting. Fourth step basimerization, एक additional step है. Last step is purification किंवा ज्याला आपण काय म्हणतो रिफायनिंग. तर मी खास इथं समोर आपल्या स्टेप्स ठेवलेले आहेत ज्याच्यामुळे आपण एक अंदाज घ्यायला सहज जाईल. तर फर्स्ट स्टेप आहे कॉन्सन्ट्रेशन. तर आपल्याकडचा ओर कोणत्या टाइप मध्ये येतो, सल्फाइड ओर आहे, and that's why this is to be concentrated by flotation process. तर कशाने flotation process. This is a technique specially used for the concentration of sulfide or copper pyrite. तो first step आपण complete केली. तो simple आहे, परत तेच म्हणतात. Second that is roasting. तर इथे मात्र आपण प्रत्येक आहे ना स्टेपवर थोडंसं काळजीपूर्वक कंट्रोल ठेवायला लागतं. कॉमन आपण रोस्टिंग म्हणलं तर काय करतो, एक्सेस ऑफ एअरच्या प्रेझेन्सी मध्ये आहे ना त्या कॉन्सन्ट्रेटेड ओरला हिटिंग देतो. मात्र या ठिकाणी रोस्टिंग that to be carried out by limited supply of oxygen so that here only that copper pyrite can decompose to cuprous sulfide and ferrous sulfide, or we call iron sulfide. इथं फक्त एकाचे दोन झाले पाहिजेत एवढ्याच प्रमाणामध्ये यात काय करणार आपण रोस्टिंग कॅरी ऑन करणार. सो मेन प्रिन्सिपल काय रोस्टिंग मध्ये, लिमिटेड सप्लाय ऑफ ऑक्सिजन सो दॅट CuFeS2 plus O2 decompose to cuprous sulfide, iron sulfide, and sulfur dioxide get eliminated, and some impurities which are present like arsenic, antimony, they get oxidized and eliminated from the ore. तर इथे रोस्टिंग हा फार महत्वाचा पार्ट आहे.
रोस्टिंग म्हणलं की जे आपण कॉमन पाहतो त्यापेक्षा वेगळं आहे काय लिमिटेड सप्लाय ऑफ एअर दॅट ओनली डिकम्पोज द ओर इनटू cuprous sulfide and ferrous sulfide. Then what about next step? Smelting. Next step जे आहे ती कोणती स्मेल्टिंग आहे. ती स्मेल्टिंग is carried out in blast furnace. आपण blast furnace चं composition पाहिलं closed container आहे and that in blast furnace that smelting process has to be carried out. So what is smelting process that in blast furnace नेमका आपण काय करतोय हे roasted ore आहे. This roasted ore is to be mixed with कोण आहे cuprous sulfide plus iron sulfide plus याच्यात मिक्सिंग करायचं coke and that silica and roasted ore mixed with coke and silica and this mixture is then strongly heated in excess oxygen in the blast furnace so that immediately iron sulfide get oxidized to आयरन ऑक्साइड कन्वर्ट होतो आयरन ऑक्साइड मध्ये H2 well balance है this iron एक ferrous sulfide है get oxidized to ferrous oxide now here this ferrous oxide which work as a impurity associated with the copper ore. तर हे ferrous oxide actually impurity है that associate with the copper ore and that's why this impurity here we have to remove and this impurity found to be basic impurity basic impurity and metal oxide है and that's why here already silica is added in the blast furnace. That silica work as a acidic flux. हे काय म्हणून काम करतं? Acidic flux म्हणून काम करतं. Ferrous oxide, silica हे कोण आहे? Acidic flux. This one is basic impurity. And this basic impurity combined with acidic flux and get removed in the form of slag. एक स्लॅगच्या फॉर्म मध्ये रिमूव्ह होतं म्हणजे आपलं मेन टार्गेट काय होतं हे इम्प्युरिटी आहे आयर्नची दॅट असोसिएटेड विथ द कॉपर ओर ते रिमूव्ह करणं आवश्यक होतं अँड दॅट इज टू बी डन with the help of what about that the sand silica वाळूचा वापर करून आपण या आयर्न स्लॅगच्या फॉर्म मध्ये रिमूव्ह केलेला आहे. सो व्हॉट इन द ब्लास्ट फर्नेस स्मेल्टिंग कुठे कॅरी आउट केलं आपण ब्लास्ट फर्नेस मध्ये. तर सध्या आपण ब्लास्ट फर्नेस मध्ये आलो. सो ब्लास्ट फर्नेस काय दिसून येणार आहे जस्ट a molten material that is present in the blast furnace. The molten materials are specially sulfide of ferrous, sulfide of cuprous, along with coke जे आतमध्ये उरलेलं आहे and that silica excess वाळू आहे. And such combined molten material is semi-solid that present in the blast furnace is commonly called as matte. M-A-T-T-E. जे matte आहे याचा क्वेश्चन टाकतात matte म्हणले की is a mixture of that sulfide of specially ferrous and cuprous
एवढं सफिशियंट आहे. खास क्वेश्चन जर टाकलं, मॅट इज अ कंपोजिशन ऑफ सल्फाइड ऑफ फेरस अँड दॅट ऑफ क्युप्रस स्पेशली. नाउ दिस here molten material which is presenting blast furnace is then further transferred in the Bessemer converter for Bessemerization process. तर नेक्स्ट जी प्रोसेस आहे ती कोणती आहे? बेसिमरायझेशन, फोर्थ स्टेज थोडक्यात. तर बेसिमरायझेशन मध्ये नेमकं काय केलं जातं? बेसिमरायझेशन ही प्रोसेस आहे की ज्या प्रोसेस मध्ये जो मॅट आहे, that mat is to be directly added in Bessemer converter. हे molten mat आहे. सिंपल टेक्निक आपण या ठिकाणी करतोय. हे जे मॅट इथं ऍड केलेलं आहे, this is to be strongly heated by excess of आणि इथून हॉट एअर ब्लो करायचं, जास्तीच ऑक्सिजन इथं पास करायचं. आणि इथं जसंही ऑक्सिजन आतमध्ये मिक्स झालं, इमिडिएटली आतमध्ये बर्निंग स्टार्ट होते. काही असे गॅसेस निघत राहतात, या CO2 SO2 सारखे. आणि मग नेमकं या आहे, दिस इज बेसिमर कन्व्हर्टर. हे बेसिमर कन्व्हर्टर आहे, यामध्ये मॅट ऍड केलंय. अँड देन दिस मॅट इज टू बी स्ट्रॉंगली हिटेड विथ एक्सेस एअर, म्हणजे ऑक्सिजन आतमध्ये आहे. इन द प्रोसेस इन बेसिमर कन्व्हर्टर नेमकं काय होतं? जो आतमध्ये क्युप्रस सल्फाइड आहे मॅट सोबत, थोडक्यात minimum amount of cuprous sulfide, not maximum. कसा? Minimum amount of cuprous sulfide get oxidized to cuprous oxide. कशात ऑक्सिडाइज होतो? cuprous oxide मध्ये. And then this cuprous oxide which is formed, cuprous म्हणण्याचं तुमच्या लक्षात सतत यायला पाहिजे. कॉपर इथं मोनो पॉझिटिव्ह आहे. This cuprous oxide which is produced, which then react with more cuprous sulfide. राहिलेल्या cuprous sulfide सोबत हा cuprous oxide react होतो and to give कॉपर मेटल. आणि काय पाहायला भेटतं आपल्याला? कॉपर मेटल. What about the process we commonly referred as atto reduction process? हे कोण आहे? atto reduction process. Why we call it atto reduction process? Here by self this cuprous oxide get reduced by sulfide, and this cuprous from sulfide that again reduced by this sulfide. One sulfide ion di-negative ion provide how many electrons? 6 electrons. पाहिजे डायनेगेटिव्हचं टेट्रा पॉझिटिव्ह लागलेलं आहे, म्हणजे एका सल्फाइडनं 6 इलेक्ट्रॉन लॉस केलाय. आणि जे इलेक्ट्रॉन लॉस करणार असतो, दिस वर्क ॲज अ रिड्युसिंग एजंट. हा कोण आहे? रिड्युसिंग एजंट. Self get oxidized to sulfur dioxide, and this bring the reduction of cuprous from itself as well as from cuprous oxide, and that's why this is referred to be atto reduction process. तर या ज्या atto process असतात, या atto process मध्ये one of the product that itself work as a
ऍक्टर. प्रोडक्ट ऍक्टर मध्ये जर येत असेल तर त्या ऍटो रिएक्शन्स मध्ये इन्व्हॉल्व केला जातात. हा जो प्रोडक्ट आहे, हा प्रोडक्ट वर्क एज वन ऑफ द ऍक्टर रिएक्टंट सारखा वर्क करतोय. म्हणून ही जी प्रोसेस आहे की जी रिडक्शन प्रोसेस आहे, cuprous converted to copper metal by gain of electron, and this reduction process we commonly referred as ऍटो रिडक्शन प्रोसेस. कारण आपल्याला छोट्या छोट्या रिएक्शनचे तर खूप काही आहेत. कोणते रिएक्शन कोणत्या स्टेप्स मध्ये घडत आहे, म्हणजे बेसिमर कन्व्हर्टर मध्ये कोणते, ब्लास्ट फर्नेस मध्ये कोणते, किंवा रोस्टिंग मध्ये कोणती आहे, किंवा कोणती रिएक्शन यात दिसून येत नाही इन द एक्सट्रॅक्शन ऑफ कॉपर, अशा टाइपचे क्वेश्चन्स विचारतात. पण आपण प्रत्येक ठिकाणी काळजीपूर्वक, फार काही नाहीये पण केअर करणं आवश्यक आहे. यात आपण पाहिलं रोस्टिंग इन लिमिटेड सप्लाय ऑफ एअर. रोस्टिंग मध्ये फक्त पाहायचं तो जो कॉपर पायराइट आहे तो कशात कन्वर्ट होत आहे, क्युप्रस सल्फाइड अँड द टॉप आयर्न सल्फाइड. म्हणजे तिथं फक्त ह्याचे एकाचे दोन झाल्यासारखं दाखवायचं. आणि जे रोस्टेड ओर आहे ते रोस्टेड ओर म्हणजे मिक्सर झाला, क्युप्रस सल्फाइड आयर्न सल्फाइड. आणि मग ते रोस्टेड ओर आपण पुढे वापरतो कुठं, स्मेल्टिंग मध्ये. स्मेल्टिंग म्हणजे रिडक्शन प्रोसेस आहे. पण ऍक्च्युअली इथल्या स्मेल्टिंग मध्ये आपण काय पाहतोय, that smelting carried out in closed equipment blast furnace. तर तिथे आपण काय करतो, रोस्टेड वर that मिक्स रवी कोणासोबत मिक्स करतोय आपण, कोक सोबत. कोक फ्युएल आहे. and that additional extra material जे वापरतो that to remove the impurity associated, जर आपण फ्लक्स म्हणतो, स्मेल्टिंग मध्ये आपण फ्लक्स वापरतो. तर इथं फ्लक्स सिलेक्ट केलेला आपण आता कंपल्सरी इम्प्युरिटी जी आहे ही बेसिक इम्प्युरिटी आहे. आयर्न ऑक्साइड आपल्याला ब्लास्ट फर्नेस मध्ये प्रोड्यूस झालेला दिसला. आणि आयर्न ऑक्साइड बेसिक इम्प्युरिटी आहे and that to be removed by the addition of acidic flux, silica, sand आपण ज्याला म्हणतो, इंडस्ट्री डायरेक्ट ट्रक सॅन्ड त्या ठिकाणी लागतं. कारण लार्ज स्केल मध्ये आपल्याला हा जो आयर्न असोसिएट झालाय नियर 50-50 असल्यासारखं आहे, तर सेपरेट करायचा आहे. अँड दॅट इज डन इन द फॉर्म ऑफ स्लॅग. स्लॅगच्या फॉर्म मध्ये आपण त्याला सेपरेट करतो. आणि इथला स्लॅग बदलूच शकत नाही. इथला स्लॅग आहे फक्त आणि फक्त आयर्न सिलिकेट. आणि आयर्न सिलिकेट स्लॅग आहे वेस्ट आहे, बिलकुल इंडस्ट्रीवाले टाकून देत नाही. कारण ग्लास इंडस्ट्रीमध्ये याला सगळ्यात मोठ्या प्रमाणामध्ये वापर केला जातो. तर यात आपण पाहिलं ब्लास्ट फर्नेस मध्ये कोणती रिएक्शन आहे. त्यानंतर ब्लास्ट फर्नेस मधलं जे मोल्टन मटेरियल आहे, that molten material we commonly call as matte. आणि ते मॅट आपण स्पेशली यूज करतो इन बेसिमर कन्व्हर्टर, की जी प्रोसेस आहे बेसिमरायझेशन, की ज्या प्रोसेस मध्ये नेमकं काय होतं, सिंपल प्रोसेस आहे की ज्यामध्ये जो आपला क्युप्रस सल्फाइड आहे, that small amount of cuprous sulfide get oxidized to cuprous oxide, and that cuprous oxide formed then react with more cuprous sulfide and convert that cuprous sulfide to copper metal, and that process is here called as ऍटो रिडक्शन प्रोसेस. जे ऍटो रिडक्शन कुठे घडतं, बेसिमर कन्व्हर्टर मध्ये. कॉपर कुठे भेटतो, बेसिमर कन्व्हर्टर मध्ये. तर हे प्लॅनड आपण रिएक्शन लक्षात ठेवून द्यायचं, सिंपल आहे. आणि ते मग यामध्ये जो आपल्याकडे कॉपर भेटतो, that copper is commonly called as blister copper. काय म्हणतात आपण, blister copper, which is somewhat impure copper, near about
99% प्युअर असतो. म्हणजे याच्यात काही इम्प्युरिटीज असतात. बेसिकली आता 99% आहे म्हणजे 1% इम्प्युरिटी, आणि त्या 1% इम्प्युरिटी मध्ये मेजर इम्प्युरिटी गोल्ड आणि सिल्वरची आपल्याला दिसून येते. म्हणजे रिफायनिंग ऑफ कॉपर ते परवडतंय आपल्याला, कारण आपल्याकडे रिफायनिंग मध्ये जे भेटणारे आहेत इम्प्युरिटीज तर आपण कोणी कॉस्टली मेटल्स आहेत गोल्ड आणि सिल्वर. तर आपल्याकडे लास्ट काय प्युरिफिकेशन that we call electrolytic refining of copper. इलेक्ट्रोलाइटिक रिफायनिंग मध्ये आता इथे मात्र थोडं इलेक्ट्रोकेमिस्ट्री पण सिंपल आहे, केअर करा लास्ट युनिट आहे. तर यात कॉपरचं रिफायनिंग करायचं. दॅट copper impure is commonly made as a anode and pure copper that is as a cathode. म्हणून इथे इलेक्ट्रोलाइटिक सेल मध्ये जो इलेक्ट्रोलाइट असतो is of the metal which is to be purified or refined. तर कुणाचं रिफायनिंग करायचंय कॉपरचं. हे जे एनोड असतो, एनोड इज अ बिग एनोड कोण आहे, एकदम बिग रॉड आहे. आणि कॅथोड कोण आहे, कॅथोड इज प्युअर कॉपर. कैथोड कौन है, प्युअर कॉपर है. तर हा एनोड आहे. एनोड हा इम्प्युअर कॉपर आहे आणि कैथोड एकदम कसं आहे, प्युअर कॉपर है. इलेक्ट्रोलाइटिक सॉल्यूशन मस्ट बी ऑफ द कॉपर मेटल and especially the CuSO4 solution. म्हणजे ज्या मेटलचं रिफायनिंग करतात त्याचे कॅटायन सोल्युशन मध्ये असणे कंपल्सरी आहे. सो हियर इन इलेक्ट्रोलाइटिक सेल इलेक्ट्रोड आपण अरेंज केलेला आहे. देन बाय द यूज ऑफ दिस सोर्स या सोर्सचा वापर करत जर इलेक्ट्रिक करंट जर पास केलं तर आपण पाहतोय नेमकं काय घडतं. दिस एनोड स्टार्ट टू डिझॉल्व इन द सोल्युशन. म्हणजे हा जो एनोड आहे कॉपर सॉलिड सोल्युशन मध्ये पास होते. एक्वियस लिव्हिंग इलेक्ट्रॉन मागे राहतात. इथून इलेक्ट्रॉन सुरू झाला पास व्हायला, डायरेक्शन ऑफ इलेक्ट्रॉन. and this we call as anodic oxidation. And just cupric ions are produced developed in the solution, move towards a positive ion side. Negative electrode cathode कडे move व्हायला लागणार. Cathode's function is that to provide the electron and accept electron from cathode. हे कोणाकडे cathode कडे इलेक्ट्रॉन आले and get reduced as the copper metal which is deposited on the copper cathode. तर कॉपर कॅथोड वरती हे सगळे cupric ion काय करतात, डिस्चार्ज होतात. So process is cathodic reduction, anodic oxidation. रिझल्ट काय आहे, रिझल्ट पहा. तर आपण याला जर दोघांना कंबाईन करण्याचा प्रयत्न केला तर रिझल्ट आपल्याला दिसून येतो आहे ना, इम्प्युअर कॉपर पासून प्युअर
कॉपर. म्हणजे याचा काय, हे कंटिन्युअस लहान लहान होत जाईल, डिझॉल्व्ह होत जातो, हा कमी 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 होत जातो आणि याची थिकनेस कंटिन्युअस वाढत जाते, कंटिन्युअस वाढत जाते. आणि यामध्ये ज्या काही इम्प्युरिटीज आहेत, ते इम्प्युरिटी जस्ट लाईक पॅसिव्ह मेटलचे असते, गोल्ड सिल्वर या टाईपच्या, then they settle at the bottom as a anode mud. Anode mud या नावाखाली आपण त्याला डिक्लेअर करतो. पॅसिव्ह मेटल जस्ट सिल्वर गोल्ड इथे कलेक्ट होईल. ऍक्टिव्ह मेटल जर असतील यामध्ये समजा आयर्न असेल, झिंक असेल, तर जे कोणी ऍक्टिव्ह मेटल्स असतील ते इमिडिएटली, कारण इथे कसं असतं स्लाइटली हे ऍसिडिक सोल्युशन ते काम करतं, ऍसिडिक मिडियम प्रोव्हाइड करतं. थोडं सल्फ्युरिक ऍसिड टाकलं तरी चालतं. आणि त्यामुळे काय होतं, जे ऍक्टिव्ह आहेत इम्प्युरिटी आतमध्ये डिझॉल्व्ह होतात, पॅसिव्ह फ्रीडम बॉटमला सेटल होतात. कॉपर डिपॉझिटेड हिअर इज ऑलमोस्ट 99.99% प्युअर, म्हणजे ऑलमोस्ट 100% प्युअर इथे आपल्याला मिळवता येतं. सो कन्वर्शन ऑफ ब्लिस्टर कॉपर टू ऑलमोस्ट 99.9% copper that to be done by electrolytic refining technique. तर इथे ऍक्च्युअल आपला एक्सट्रॅक्शन ऑफ कॉपर संपलेला आहे. त्यामुळे फार जास्त नाही, पुन्हा पुन्हा यासाठी सांगतोय, क्वेश्चन टाकतात त्या 4 मेटल पैकी जास्त प्रिफर करतात कॉपर एक्सट्रॅक्शन मध्ये क्वेश्चन्स काढण्याचा. त्यामुळे आपल्याकडे स्टेप्स जे आहेत त्या कॉमन आहे, तो कसा ऑकर होतो. त्यानंतर जे इम्पॉर्टन्स जे काही ओर्स आहेत 5, कॉपर पायरेट, कॉपर ग्लास, क्युप्राइट, मालासाइट, ॲज्युरेट, 5 ओर्स आहेत आणि 5 स्टेप्स आहेत. कॉन्सन्ट्रेशन, रोस्टिंग, स्मेल्टिंग, बेसिमरेशन अँड रिफायनिंग. इथे अगदी सिंपल एक्सट्रॅक्शनचा प्रोसेस जो आहे तो कम्प्लीट झालाय. इथं आपला हा मेटलर्जी टॉपिक कम्प्लीट झालाय. या मेटलर्जी टॉपिक मध्ये आपण ओरली जे शिकवण्याचा प्रयत्न केलाय ते टोटली बेसिक टेक्निकनेच आपण कम्प्लीट केलंय. बेसिक शिकवलं नेमकं काय केलंय ते ऍप्लिकेशन दिलेलं आहे कुणाचं, थर्मोडायनामिक अलॉंग विथ इलेक्ट्रोकेमिस्ट्री. पण आपल्या बोर्डाच्या बुक्स मध्ये, आणि ऍक्च्युली एनसीईआरटी पेक्षा बोर्ड बुक इज बेटर फॉर मेटलर्जी. बोर्डच्या पुस्तकात खूप सुंदर लिहिलेलं आहे, फक्त 2 ठिकाणी करेक्शन आहे. एक, एलिंगम डायग्राम मध्ये स्टॅबिलिटी व्यवस्थित सांगता आलेली, उलटी सांगितलेले, ते रीडिंग करताना लक्षात येऊन जाते बोर्डच्या पुस्तकामध्ये. आणि दुसरं जे आहे, जे EMF ऍप्लिकेशन आहे, म्हणजे इलेक्ट्रोकेमिस्ट्रीचं ऍप्लिकेशन आहे, ऑलमोस्ट लास्ट पेजचं, त्यामध्ये सिरीज अप्लाय करता आलेलं नाही. तर आपल्या लक्षात येऊन जात आहे इतकं काही वेगळं आणि हार्ड नाही. तर बोर्डच्या बुक्स मध्ये मॅक्सिमम सर्व काही ना सिस्टमॅटिक लिहून देण्याचा प्रयत्न केला आहे. आणि आपलं हे तोच उद्देश होता की मेटलर्जी म्हणलं काही इंडस्ट्रियल मोठे काहीतरी प्रोसिजर आहे का, तर यामध्ये मेटलला त्यांच्या ओर्स कडनं एक्सट्रॅक्ट करायचं असतं, मग बोलतोच काही आहे का, तर बिलकुल मेटलर्जी सारखा सोपा टॉपिक आपल्या केमिस्ट्रीमध्ये नाही आहे का. तर याच्यामध्ये बेसिक प्रिन्सिपल, जनरल प्रिन्सिपल जर शिकलं तर ते प्रिन्सिपल आपण प्रत्येक ठिकाणी अप्लाय करू शकतो. आणि विशेष असं आहे की आपल्याला या गोष्टी शिकता पण आल्या पाहिजे, कारण आपण थर्मोडायनामिक्स कशासाठी शिकलं, आपण इलेक्ट्रोकेमिस्ट्री कशासाठी शिकले, तर आपल्या जीवनामध्ये कुठे ऍप्लिकेशन त्याचं जमलं पाहिजे. यासाठी हे आपल्याकडे बेस्ट टॉपिक, ऍप्लिकेशन टॉपिक म्हणून मेटलर्जीचा आहे. आणि तो आपण आपल्या पर्यायाने ऑलमोस्ट लाईन टू लाईन एनसीईआरटी कंप्लीट केले.
आणि बोर्डही कम्प्लीट केलेलं आहे. बोर्ड म्हणजे NCERTचं सिस्टमॅटिक लिहिलेलं रायटर वर्क आहे. बोर्डामध्ये वेगळं फारसं काही बाहेरचं इकडचं तिकडे ऍडिशन केलेलं नाही. तर इथे हा आपला टॉपिक मेटलर्जी कम्प्लीट केला असं डिक्लेअर करू. तर या टॉपिकचे जे काही MCQ आहेत क्वेश्चन्स, तर आपण DPP टाईप तुम्हाला प्रोव्हाइड करायला लागतंय. तर त्या सर्व क्वेश्चनला केअरफुली रीड करायचं आणि व्यवस्थित चेक करा. काही जर प्रॉब्लेम्स असतील, डाऊट आले तर डायरेक्ट तुम्ही व्हॉट्सअप थ्रू आहे ना बिरादर सरांकडे सेंड करून द्या. त्याचं क्लॅरिफिकेशन आपण पाठवतो. दुसरं, आपले जे व्हॉल्यूम 1 मध्ये काही क्वेश्चन्स आहेत ते थोडेसे टिपिकल आहेत, त्याला एक पाहून घ्या. व्हॉल्यूम 2 मध्ये हा आपला टॉपिक आहे. तिथून बेसिक ऍप्लिकेशन घेता येतात. मेटलर्जी कॉमनली आपण आपल्या व्हॉल्यूम मध्ये जे घेतलेली मेटलर्जी आहे ते ऑलमोस्ट JEE साठी ऍप्लिकेबल आहे. थोडस ऍडव्हान्स आहे, जास्तीचं आहे, पण तिथलं त्याची समरी आहे ते रेफरन्स म्हणून वापरा की याच्यामुळे तुम्हाला मॅक्झिमम कोर्स वगैरे सर्व तिथून पाहता येते. आणि छोटे छोटे जे टर्म्स आहेत, कुठले एखादे नवीन वर्डिंग वाटले तर आवडतो आपल्या बुक्स मध्ये, कुठल्या व्हॉल्यूम 2 मध्ये तिथून पाहायला सोपं जातं. त्यामुळं त्याचे एक सहज रेडी करून घ्या काळजीपूर्वक. आणि बेसिकली थेरॉटिकल टॉपिक असल्यामुळं एक क्वेश्चन आपला 100% इथून मिळवता येतो. साधा क्वेश्चन टाकतात, त्यामुळे अलर्ट राहणे आवश्यक आहे. कारण कसं आहे, रीड करताना क्वेश्चन इतका सोपा वाटतो आणि आपली ऍक्टिव्हिटी अनवॉन्टेड जास्त होते, आपण व्हायब्रेट होतो. अति सिंपल आला आणि जिथं सिंपल आला म्हणजे आपलं माइंड थोडस काय होतं, लूज होतं आणि चान्सेस वाढतात आहे ना. फार माइंड मिस्टेक झाली असं झालं, बाकीची कारण सुरू होतात. म्हणून इथे मला सांगायचं आहे, केअरफुली हा टॉपिक रीड करा. 7 पिरियड मध्ये बसवलेले आहे, म्हणजे 7 आवर जर आपण मन लावून दिले तर 4 मार्क्स मिळवता येतात. तर सर्वांना या मेटलर्जी विषयी बेस्ट लक म्हणायला काहीच अडचण नाही, कारण हा आपल्याला एक सपोर्टिव्ह टॉपिक आहे फॉर नीट एज वेल एज JEE. ओके, तिथे आपण आपला टॉपिक संपला असं डिक्लेअर करतो.